कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे हे कणकवलीत दाखल झाले आहेत। कणकवलीत दाखल झाल्यानंतर त्यांनी भाजपचे कार्यकर्ते गौरव हरणे यांच्या निवासस्थानी भेट दिली। यावेळी गौरव हरणे त्यांनी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत देखील केले। यावेळी निवासस्थानातील सर्वच कुटुंबांनी देखील निलेश राणे यांची भेट घेतली। यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार राजन तेली होते। तसेच त्यानंतर निलेश राणे हे गावामध्ये काही ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिकांची भेट घेत आहेत। काही बैठका देखील घेणार अशी माहिती समजत आहे। आणि त्यानंतर कणकवलीमध्ये उमेदवार असलेले शहरी विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर हे प्रचार दरम्यान त्यांना भेटले असतात। त्यांचा प्रचार कसा सुरू आहे याची देखील त्यांनी चौकशी केली। आणि त्यानंतर थोड्याच वेळानंतर भाजप शहरी विकास आघाडीच्या समर्थनार्थ उदय सामंत यांची एक कॉर्नर सभा कणकवलीमध्ये होणार आहे, त्याला ते उपस्थित राहणार आहेत। त्यामुळे सध्या देखील कणकवलीमध्ये जे ग्रामीण भागातील शहरी भागातील प्रभागनिहाय बैठक घेऊन कशा पद्धतीने कामकाज सुरू आहे, प्रचार कसा सुरू आहे याचा आढावा देखील घेत आहे। आणि त्यानंतर एकंदरीत सर्व काही भाजपच्या कार्यकर्त्यांच्या घरी देखील त्यांनी गेले आहेत। त्यामुळे एक खळबळ कणकवलीमध्ये उडालेली आपल्याला पाहायला मिळत आहे।